सिंधुदुर्ग जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी सावंतवाडी शहरातील किरकोळ विक्रेत्या महिलांशी संवाद साधला। सावंतवाडी येथील कार्यक्रमानिमित्त आले असता त्यांनी आत्मनिर्भर महिलांसोबत संवाद साधत त्यांच्या व्यवसायाबद्दल विचारपूस केली। तसंच डिजिटल पेमेंटसाठी QR कोड मशीन व जिल्हा बँकेकडून व्यवसायाला हातभार लावणाऱ्या योजना अधिकाऱ्यांतर्फे पोहोचवण्याची ग्वाही यावेळी त्यांनी महिला विक्रेत्यांना दिली। सिंधुदुर्ग जिल्हा बँक मनीष दळवी यांच्या नेतृत्वाखाली यशाचे विविध टप्पे पार करत आहे। गुरुवारी श्री दळवी सावंतवाडी आले असता एक वेगळा क्षण पाहायला मिळाला। येथील गावठी भाजी, फळ, अंडी आदी विकून उदरनिर्वाह चालवणाऱ्या महिलांशी त्यांनी संवाद साधला। त्यांची भेट घेत त्यांच्या व्यवसायाची विचारपूस केली। कॅशलेस व्यवहार बाजारपेठेत होत असताना या महिलांना त्यांनी डिजिटल पेमेंट विषयी माहिती दिली। सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या QR कोड सुविधांबाबत त्यांनी ग्रामीण भागातील त्या स्वावलंबी महिलांचे प्रबोधन केलं। बँकेच्या अधिकाऱ्यांना सांगून तुम्हाला QR कोड मशीन उपलब्ध करून देतो अशी ग्वाही दिली। यामुळे कॅशलेस व्यवहाराचा फटका तुम्हाला बसणार नाही। तसंच बँक सखी सारख्या बँकेच्या विविध योजनांच्या माध्यमातून मदत करणार असल्याची ग्वाही जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी महिला विक्रेत्यांना दिली। यावेळी जिल्हा बँक संचालक रवींद्र मडगावकर, महेश धुरी, उमेश पेडणेकर आदी उपस्थित होते। आता हे तुमच्याकडे या सगळ्या खरेदी करून किती रुपये लागतात? त्यामुळे ते जे 20,000 रुपये तुम्ही घेतला ना, ते म्हणजे काय काय कारणासाठी वापरला? साधारणतः दिवसभरात किती रुपयाचे माल लागतात एका दिवसात विक्रीच्यामध्ये? केळी असते आमची 22 रुपये केळी असते, 22 रुपयाची। आणि बाकीचं असतं 3,000-4,000 पर्यंत लागतं। दुसऱ्या दिवशी लागणारा माल कधी खरेदी करतात? ह्याच्यात लागलेला आणि परत मागायची ना, कोणाकडनं मागवतात? त्यांच्याकडनं सकाळी घेतात, आपल्या घरातलं काहीतरी थोडं राहतं ना घरातलं। सिंधुदुर्ग बँकेत अकाउंट जिल्हा बँकेकडे लोन मागून लोन आता माझा 12 लाख रुपये, पण त्या बँक ऑफ इंडिया कसला असा आणि घेतला खर्च कशासाठी घेतला? तरी जमली जाते जमीन खरेदी सिंधुदुर्ग बँकेत ना। हां, किती लोक तुमका असं मोबाईलवर ॲप वापरून तुमचे स्वतःचं का करणार ना? हां, तुमच्याकडे बँकेच्या अधिकाऱ्यांना पाठवतो। हां, अर्जन आहे तुमचा पहिला जे ॲप देतो ते असे या ना QR कोड ते तुमचे स्वतःचे असतात। म्हणजे पैसे तुम्ही मारले ते तुमच्या स्वतःच्या अकाउंटात पैसे येते। लक्ष दिला ना? मोबाईलची गरज नाही। बघा तुमच्या मोबाईलवर फक्त मेसेज येतो, मेसेज दिलो त्याच्यात लक्ष येतं पैसे तुमच्या खात्यात जमा झाले। लक्ष दिला आणि तो आवाज येतो त्यावेळी तुमचं समजतं की पैसे आता काय होतात की हळूहळू लोक ना म्हणजे मोबाईलमधूनच पैसे देतात, असे सरळ पैसे देणार नाही। म्हणजे कॅशने पैसे आता लोक कमी वापरतात, त्यावेळी तुमचा पैसा काय घ्या लागताला, समजलं ना? त्याच्यासाठी तुम्ही आमच्या बँकेतून ह्या घ्या, आमच्या अधिकाऱ्यांच्या तुमच्याकडे एकदा पाठवतो का तुमचं सांगा। आणि मग तुमचा हे जे काय ह्याच खरेदीसाठी वगैरे जे पैसे लागतील ना 15,000 20,000 रुपये, ते आमच्याकडे पण योजना ती योजना तुमच्या देऊन लागेल। जर लागले केव्हा तर तुमचं हवे त्यावेळी वापरायचे, कॅश क्रेडिट काही नसतं। तुमच्या भागला नको त्यावेळी 100% भरून ठेवायचे, तुमचं हवे असतील तेव्हा त्याच्यातनं 2,000 5,000 रुपये वापरायचे, परत नको असतील तेव्हा भरून ठेवायचे। म्हणजे ज्यावेळी भरताला त्यावेळी व्याज लागायचा नाही समजलं ना? हां, तसा करून देतो समजलं ना? आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।